नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. गुळापूर डोंगरी ग्रामाक संपर्कासाठी होडेची व्यवस्था. अंकोलाच्या गंगावळी न्हंयच्या प्रवाहान गुळापूर डोंगरी ग्रामपंचायत संपर्काचे पूल वाहून गेल्ल्यान या भागाच्या संपर्कासाठी तालुका प्रशासनान होडेची व्यवस्था केला. 2021 सालात जाल्ले प्रवाहान या जाग्यार आशिल्ले शाश्वत पूल वाहून गेले. उद्योग खात्री योजनेअंतर्गत ते पूल तात्पुरती दुरुस्ती करून संचारक व्यवस्था केली जाल्यार गेल्या 2 आठवड्याच्या हरंदारीच्या पावसान हे पूल बी कोसळून गेले. हेजेन डोंगरी ग्रामपंचायत व्याप्तीच्या 10 ग्रामाक संपर्क तुटलो. म्हण तालुका प्रशासनान दिसाक 2000 रुपये दिवचे अशी ठरवून होडेची व्यवस्था केला. एक वेळा 12 प्रवासी होडेत वचू शकतात आणि जर या कामाक 2000पेक्षा जास्त आर्थिक खर्च जाल्यार तो खर्च स्थानिक ग्रामपंचायतीन भरण करचो असे संबंधित अधिकाऱ्यांनी सुचयला. जर या न्हंयत प्रवाहान उदकाची पातळी वाडल्यार त्या दिसाक होडेन पलतडी वयचो प्रवास बंद करूं जाय अशें सुचयला आणि पणसगुडी कैगुडी पुलाचो संपर्क सुरू जाता पर्यंत ही होडेची व्यवस्था उरतली. कारण डोंगरी ग्रामपंचायतीचे शाळा विद्यार्थी, महिला, बाळंतिणी, ज्येष्ठ नागरिक असल्याक संचाराक समस्या जाता म्हूण जिल्हाधिकारी आणि उपविभागाधिकारी हेमगेल्या मौखिक आदेशान ही व्यवस्था केला अशें तहसीलदार उदय कुंभार यांनी प्रजावाणी बातमीपत्राक कळयला. होन्नावर तालुक्याच्या पट्टण पंचायत आवारात वाचनालयात शॉर्ट सर्किटामुळे उजो. होन्नावर वाचनालयात वीज शॉर्ट सर्किटामुळे उजो लागून वेगवेगळी उपकरण जळून खाक झाली. तालुक्याच्या पट्टण पंचायत आवारात ही घटना घडली. या घटनेक लागून कॉम्प्युटर, चेअर, टेबल, पंखो आणि सभासद पत्र जळले. अचानक वाचनालया भितर धूत दिशिल्ल्यान लागींच्या पट्टण पंचायतीचे कर्मचारी पळोवंक गेले तेन्ना हो प्रकार उजेडाक आयलो. नंतर ताबडतोब अग्निशामक दळाचे कर्मचारी आणि इतर विभागाच्या कर्मचाऱ्याक ही माहिती दिली. अग्निशामक दळ जाग्यार येवन दार फोडून भितर प्रवेश करून उद नेवयलो आणि फुडलो अपघात जावचो टाळलो. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. जोयडा रामनगर जनावरांलो दवाखानो आसून नाशिल्ल्यासारखोच ग्रामस्थांचो आरोप. जोयडा कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या रामनगर क्षेत्रात जास्तीत जास्त रैतावी कृषी समाज आपल्या कृषी उद्योगधंद्यासाठी स्वतः गरू पोसून आपलो उदरनिर्वाह करतात. तेमकां अनुसरून रामनगरात एक पशुवैद्यकीय दवाखानो आसा. पण या दवाखान्यात नावाकच डॉक्टर आसा, पण तो रैताक जनावरांच्या उपचारासाठी कामाक केन्नाच मेळचो ना. म्हण या प्रदेशातले जनावरांचे पालक खूप संकटात आसात. या पशु दवाखान्यात सगळी मनमानी चल्ला. तेमकां कोणूच विचारणारो ना. या पशु दवाखान्याचो अधिकारी कोण हो प्रश्न पशुपालकाक पडला. केन्नाय गेल्यार डॉक्टर मेळना. शीक आशिल्ल्या जनावरां बद्दल दाद कोणाकडेन मागची. जनावरांक घेवन गेल्यार कोणूच मेळना. संबंधिताक संपर्क केल्यार हेका संपर्क करा, तेका संपर्क करा अशें सांगतात. असो स्थानिकालो आरोप आयकूं येता. हालींच रामनगरात ग्रामपंचायत क्षेत्रांतलो गवळीवाडा निवासी बिरू जानकर हेमगेले 2 म्हशी शीक आशिल्ले. त्या म्हशील्या पायाक जखम जावन खिंच रोग जाला हे कळनाशिल्ले. तेमकां दवाखान्यात वयल्यार डॉक्टरच मेळना. अखेर सरकाराल्या या बेजबाबदारीपणान तेगेली लाख मोलाची 2 म्हशी दोळ्या मुखार प्राण सोडतना पळोवचे दुर्भाग्य ताका मेळ्ळे. अशी ह्या सरकाराक जाग तरी केन्ना येतली असो गोरवाल्या पालकालो प्रश्न.
किंवा ते सांगते ते आणि रामनगर पंचायतीत नाही, ह्या पंचायतीत नाही, ती पंचायतीत नाही सांगते ते आणि त्यामुळे काय समजत नाही आम्हाला. आणि आम्ही आता क्या करायचं काही लोकांनी आता रामनगर पंचायतमध्ये डॉक्टर नाही केलं, आम्ही क्या करायचं? जगलबेटाचं केलं, जगलबेटाचा बी डॉक्टर नाही म्हणला, रामनगरचा म्हणला रामनगर नाही म्हणला. डॉक्टर आम्ही रामनगर एवढा मोठी रामनगर असून डॉक्टर नाही का? जगलबेटा असून जगलबेटात बी नाही, रामनगरमध्ये रामनगर बी नाही. एवढा रामनगर डॉक्टर एवढा मोठा रामनगर पंचायती असून डॉक्टर नाही. आम्ही आता एवढ्या लोकांनी करायचं की आणि आम्ही ऋण काढून आम्ही हे करायचं की आम्ही जीवन आम्ही शिवणी बाळगतो आणि जीवन आमचं शिवणी आहे आमचं. कारवार INS विक्रमादित्य युद्ध बोटीक आकस्मिक उजो, सगळे सुरक्षित. कारवारच्या कदम नौकादलाच्या INS विक्रमादित्य युद्धाच्या बोटीक अकस्मात उज लागून अवघड घडलेली घटना घडली. कारवार अरबी समुद्राच्या मध्ये युद्धाभ्यास करताना अकस्मात उज लागलेलो दिशिल्ल्यान बोटीत आशिल्ल्या अग्निशामक व्यवस्थेन उजो निवयलो जाल्यार कसलोच अनाहुत घडलो ना. विक्रमादित्य युद्ध बोट बऱ्याच दिवसाच्या दुरुस्ती कामात आशिल्ल्यान ती बंदच आशिल्ली. दुरुस्ती काम पूर्ण जातरेत बुधवाराक समुद्रात प्रयोगार्थ कार्यावेळार ही घटना घडली. या आकस्मिक उजा संदर्भात योग्य ती तपासणी करून वर्दी दिवची संबंधित अधिकाऱ्याक नौकादळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुचयला. आयचो याद भरिल्या बामणाक दंय खरखरी, भरिल्या बामणाक दंय खरखरी. कामगार मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमगेल हातीन लॅब टू लँड या फिरत्या प्रयोगशाळेचे उद्घाटन. यल्लापूर. माननीय कामगार मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी आज शहरातल्या तालुका पंचायत कार्यालयात शेतकी खात्याच्या लॅब टू लँड या फिरत्या प्रयोगशाळेचे उद्घाटन केले. यावेळार भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री उमेश भागवत, आत्मा समिती अध्यक्ष श्री गणेश शेगडे पणतगिरी, तहसीलदार श्री कृष्ण कामकर, पक्षाचे विविध स्तराचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेती खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.